खूप खूप मनापासून स्वागत। आज मी दाखवणार आहे पालक बटाटा भाजी। पालक बटाटा भाजीसाठी लागणारे साहित्य बघा। पालक आहे, 2 बटाटे कट करून घेतले, असे क्यूब्स कट करायचे त्याचे, असे छोटे छोटे। बटाटा, पालक, टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, थोडंसं बटर लागतं आणि सुक्या मसाल्यामध्ये बघा जिरं आहे, मीठ, लाल तिखट, जिरा पावडर, धनिया पावडर, कसुरी मेथी, हिरवी मिरची, ही लाल सुकी मिरची आणि हे हिंग आहे। हे सगळं साहित्य पूर्णपणे आपल्याला लागणार आहे। आता आपण बनवूया पालक बटाटा भाजी कशी बनवायची। आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर। कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं। जिरं घालून घेतल्यानंतर लाल मिरची टाकायची याच्यामध्ये। लसूण घालून घ्यायची। लसणीला ना कलर येऊ द्यायचा, कलर आला पाहिजे, ब्राऊन कलर असा आला पाहिजे। त्याच्यामध्ये आलं लसूण घातलेलं आहे, का आल्याचं हे घालायचं। आलं लसूण पेस्ट करून नाही घेतलेलं, थोडंसं चांगलं बारीक करून घेतलेलं आहे, चेचून खलबत्त्यामध्ये। हे लसूण भाजलेली आहे, त्यामध्ये आपण कांदा घालू। कांदा चांगला भाजून घ्यायचा। आता कांदा भाजून घेण्यासाठी थोडंसं यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे कांदा चांगला भाजून घ्यायचा। त्याला आता 2 मिनिटं आपण कांदा भाजायला झाकण घालून ठेवून घेऊ। 2 मिनिट झालेले आहेत आपले, झाकण काढून बघू। कांद्याचा कलर चेंज झालेला आहे। तर यामध्ये आपण ते बटाट्याचे क्यूब सारखे टाकलेले आहेत ना, ते आपण टाकून घेऊ। त्याला चांगलं असं कालवून घ्यायचं। त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये हळद थोडीशी टाकून घ्यायची। मी मगाच्या साहित्यामध्ये हळद सांगितली नव्हती, बटाटे शिजताना थोडीशी हळद टाकायची। आता हे पूर्ण बटाटे ना चांगले शिजले पाहिजे, त्यासाठी आपण ना 5 मिनिट कव्हर करून ठेवून द्यायचं। बारीक गॅस करायची, मिडियम, आणि कव्हर करायचं, 5 मिनिटं शिजण्यासाठी ठेवायचं। आता आपण झाकण काढून बघू बटाटे शिजले आहेत काय। चांगले शिजले पाहिजे, शिजलेत आपले बटाटे। आता यामध्ये आपण सुका मसाला टाकूया, त्याला टोमॅटो टाकून घ्यायचे।
तिखट घालून थोडीशी कोथिंबीर आता टाकायची. हे मसाले आपण यामध्ये टाकलेले आहे. तर आपण हे मसाले चांगले बटाट्यामध्ये मिक्स होण्यासाठी 2 मिनिट कव्हर करून ठेवायचं. 2 मिनिटानंतर 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण कव्हर काढून घेऊया. हे मिश्रण चांगलं आपण घालून घेऊ. टोमॅटो पण यामध्ये मॅश झालेला आहे. थोडासा हिंगाट घालून घ्यायचा आपण यामध्ये. हिंगाला छान टेस्ट. आता यामध्ये हे जे आपण पालक आहे पालक यामध्ये ऍड. त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, कारण पालक भाजी जी असते ना त्याला पाणी जरा जास्त सुटतं ना, तर आपण पाणी यूज नाही करायचं. कसुरी मेथी आहे ना ती अशी बारीक करून घालायची. त्यामध्ये बारीक गॅस करायची. त्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं. शिजवून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायची. आता आपण भाजी झाली काय बघू. छान शिजलेली आहे भाजी. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि एका बाउल मध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपली पालक बटाटा भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसत